This poem depicts the story of a farmer and his wife working hard in the field in a very picturesque surrounding. His life was completely dependent upon his hardships in the field and on the rainfall. The poet describes the farmer dreaming about a field full of crops. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते. इज नाचते थैथय, ढग ढोल वाजवते. पावसाचं आगमन झालेलं आहे. शेतकरी आपल्या काळ्या जमिनीच्या मातीत तिफन चालवतो आहे. विजा जणू थैथय नाचू लागल्या आहेत अशा तऱ्हेने चमकत आहेत. जोर जोराने ढग वाजवल्यासारखा गडगडाट होत आहे. नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हाकालते. वटी बांधून पोटाले पाराबती उनारते. सदाशिव शेतकरी नंदी बैलाच्या जोडीला तिफणीला बांधून हाकवत आहे. शेतकऱ्याची पत्नी पार्वती आपल्या पदराच्या ओटीतील बियाणे घेऊन धान्य पेरत आहे. वटी पोटाले बांधते, झोई काटीले टांगते. झोई काटीले टांगते, त्यात तांदूळ लळते. त्यात तांदूळ लळते, ढग बरसते. त्यावेळी काठीला झोळी टांगून त्यात तिचं तान्ह बाळ झोका घेत आहे. आता ढग बरसू लागले आहेत नि पाऊस सुरू झाला आहे. काक रात बीजवाई, जसं हासर चांदन. धर तिच्या अंगोपांगी, लाळा नवसाचं गोंदन. खाचरात पेरलेलं बीज जणू आकाशातलं चमकतं हसरं चांदणं भासत आहे, किंवा जमिनीच्या अंगावर लाडा नवसांना गोंदल्यासारखं वाटत आहे. सरी वर सरी येती, माती नाती धुती होते. तिचा कस्तुरीचा वास भूल जीवाले पाळते. आता पावसाच्या सरीवर सरी सुरू झाल्या आहेत. माती न्हाऊन स्वच्छ निर्मळ झाली आहे. पहिल्या पावसाचा कस्तुरीसारखा जीवाला भूल घालणारा सुवास सर्वत्र पसरला आहे. मैना वाटुली पाहेते, राघू तिफन हानते. राघू तिफन हानते, ढग बरसते. तिकडे मैना शेतकऱ्याची वाट पाहते आहे आणि शेतकऱ्याची तिफन चालूच आहे. पाऊस पडतोच आहे. वला टाकती तिफन, शितू वखर पाहेते. पाणी भिजल ढेकुल, लोणी पायाले वाटते. शेतकरी तिफणीवरून बीज टाकतच आहे आणि शेतकऱ्याचं लक्ष जमिनीवर ढेकलं फोडत पुढे जाणाऱ्या वखरावर आहे. ढेकळ पाण्याने विरघळून त्या मातीचा पायाला लोण्यासारखा स्पर्श सुखावत आहे. काया ढेकलात डोया, हिरव सपान पाहेते. डोया सपन पाहेते, काटा पायात रुतते. त्या काळ्या ढेकळातच शेतकरी हिरवगार शेत पिकवण्याचं स्वप्न पाहतो आहे. इकडे डोळ्यांनी हे स्वप्न पाहत असतानाच मध्येच पायात काटा रुतत आहे. काटा पायात रुतते, लाल रगत सांडते. हिरव सपन फुलते, हिरव सपन फुलते, ढग बरसते. काटा रुतला आहे आणि लाल रक्त वाहू लागला आहे. परंतु शेतकऱ्याला त्या हिरव्या स्वप्नापुढे काटा लागल्याची किंवा रक्त सांडल्याची तमा नाही. शेवटी त्याचं हिरवं स्वप्न खरं झालं आहे.